पर्जन्यमान कमी असलेल्या बीड जिल्ह्यामधल्या कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली कित्येक शेतकरी नवनवीन प्रयोग करत असतात. असाच एक नवीन प्रयोग केलाय बीड जिल्ह्यामधल्या चोपणवाडी इथले शेतकरी अनिल बडे यांनी. त्यांनी ड्रॅगन फ्रूटची शेती केली आणि त्यातून स्वतःचं उत्पन्नही वाढवलं. पाहूया त्यांची कथा. बीड जिल्ह्यात पर्जन्यमान कमी असल्यानं शेतकऱ्यांना शेती करताना बिकट परिस्थितीचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत कृषी विभागाच्या मार्गदर्शनातून शेतकरी शेतीत नवनवीन प्रयोग करत कमी पाण्यावर जास्त उत्पादन देणाऱ्या फळबाग शेतीकडे वळत आहेत. त्यांच्या या प्रयत्नांना यश देखील मिळत आहे. चोपणवाडी इथले शेतकरी अनिल बडे यांनी आधुनिक शेतीची कास धरत कमी पाण्यावर येणाऱ्या ड्रॅगन फ्रूटची यशस्वी शेती केली आहे. विशेष म्हणजे या शेतीतून त्यांना 30 लाखांचं आर्थिक उत्पन्न मिळालं आहे. मी कमी पाण्यावरती ड्रॅगन फ्रूटची शेती निवडली कारण का त्याला पाणी पण कमी लागतंय आणि विशेष म्हणजे आपण म्हणजे गावरान शेती ज्या पद्धतीनं म्हणतो त्या पद्धतीनं आपण ही शेती ड्रॅगन फ्रूटची बनवायला चालू केली आणि विशेष म्हणजे दुष्काळी भाग असला तरी पण त्याच्यावर आपण मात करीत ड्रॅगन फ्रूट लावलेला आहे. बडे यांची 30 एकर शेती आहे. सुरुवातीला त्यांनी 2.25 एकर मध्ये जम्बो रेड जातीच्या ड्रॅगन फ्रूटची 10x7 फूट अंतरावर 5000 रोपांची लागवड केली. यासाठी त्यांनी एकरी 5 लाख रुपये खर्च आला. लागवडीच्या पहिल्या वर्षी बडे यांना 10 लाखांचं उत्पन्न मिळालं तर यावर्षी त्यांना 19 लाखांचं उत्पन्न मिळालं असून आणखी 2 ते 3 लाखाच्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. या शेतीसाठी त्यांनी शेणखत आणि फवारणीसाठी जीव अमृत स्लरी ड्रिपचा वापर केला. उत्पन्नाची क्षमता पाहता यावर्षी बडे यांनी आणखी 2 एकर मध्ये ट्रलीज म्हणजेच घनदाट पद्धत मध्ये 8000 ड्रॅगन फ्रूटच्या रोपांची लागवड केली आहे. बडे यांच्या ड्रॅगन फ्रूटला राज्यासह सुरत आणि रायपूर इथं देखील मागणी होत आहे. कृषी विभागाची थोडीफार मदत मिळाली पण मार्गदर्शन हे गोडबर्ले साहेबाचं ह्याचं थोडंफार मिळालं. वडखेलकर साहेबाचं कर्करोग हे जे होत असते माणसाला त्याच्यासाठी आपण त्याला मग ते तणनाशक किंवा कीटकनाशक काहीच वापरण्याचा निर्णय घेतला नाही आपण आणि आपण टोटल जीवामृत ह्याच्यावर शेतीचं नियोजन केलेलं आहे. आम्ही याच्या आधी पारंपरिक शेती सोयाबीन हरभरा ही शेती पारंपरिक शेती करीत होतो पण नवीन आधुनिक शेतीकडे वाटचाल करत ड्रॅगन फ्रूटची 2.25 एकर वरती आम्ही लागवड केली आहे आणि त्यात आणखीन 2 एकरची एक ट्रॉलीच पद्धतीने म्हणजे आधुनिक ड्रॅगन पद्धतीमध्ये लागवड केलेली आहे 2 एकरमध्ये. आणखीन पूर्ण आत्तापर्यंत 2 वर्षामध्ये आम्हाला मागील 31-32 लाख रुपये उत्पन्न निघालेले आहे आणि आणखीन बागेत 1-2.5 लाखाचं माल निघण्याची अपेक्षा आहे. बीड जिल्ह्यासारख्या कमी पर्जन्यमान असलेल्या जिल्ह्यांसाठी कमी पाण्यात घेण्यात येणाऱ्या फळबाग शेतीचा हा प्रयोग शेतकऱ्यांसाठी वरदान देणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हतागळे, बीड.